हाय फ्रेंड्स, एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे। जसं तुम्हाला माहितीच आहे की आता दिवाळी जवळ आलेली आहे, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे पोह्यांचा चिवडा। तर खूप छान आहे आणि टेस्टी बनतो आणि झटपट बनणारा आहे आणि पटकन बनतो हा। तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर मी आधी आहे ना 1.5 किलो मी पोहे घेतलेले आहेत। हे पातळ पोहे आहेत। हे पोहे जे आपण बनवतो ते पोहे नाहीत, हे जे चिवड्याचे पोहे असतात ना ते आहेत। तर मी हे मस्तपैकी आधी चाळून घेतलेले आहेत आणि छान आता मी हे बारीक गॅसवर मी छान असे परतून घेणार आहे। जास्त आपल्याला वर खाली करायचं नाही, जास्त आपण फक्त असं हलक्या हाताने करणार आहे आणि मस्त असं खरपूस भाजून घेणार आहे। तर मी मस्त असं सगळे पोहे जे आहेत ना ते सर्व मी खरपूस भाजून घेणार आहे। तर तुम्ही पाहू शकता आणि मंद आचेवरच आपल्याला भाजायचं, फास्ट गॅस करायचा नाही तर पूर्ण जळून जातील तुमचे पोहे। तर हे जे पोहे आहेत ना तर तुम्हाला बेकरीमधनं पण भाजायचं असेल तर तुम्ही तिथून सुद्धा भाजून आणू शकता। तुम्हाला पटकन बनवायचं असेल, तुम्हाला वेळ नसेल भाजण्यासाठी तर तुम्ही बेकरीमधनं सुद्धा भाजून घेऊ शकता। हे बघा, जास्त मी चमच्याने न हलवता ना असं वर खाली करून ना असे मी भाजून घेतलेले आहेत। तर आपण आहे ना हाताने सुद्धा चेक करायचं की पोहे क्रिस्पी झाले आहेत की नाही, कारण मंद आचेवर भाजले नाही की छान असे ते क्रिस्पी होतात। आणि मी सर्व असे मी आता भाजून घेते पोहे। तर तुम्ही पाहू शकता माझे पोहे हे पूर्ण भाजून झालेले आहेत। आता मी चाळणीने परत एकदा चाळून घेणार आहे की जे आपले आतमध्ये पोहे आपण भाजताना जे तुटलेले असले किंवा काहीच कचरा असेल ना अजून पण आतमध्ये तर तो निघून जाणार आहे। म्हणून मी पूर्ण पोहे परत चाळून घेते आणि चाळून घेतल्यामुळे ना चांगले पोहेसुद्धा सुटसुटीत होतात। आणि तुम्ही पाहू शकता मी छान असे पूर्ण असे चाळून घेते। हे बघा, असं पूर्ण असं जे चुरलेले पोहे असतात ना त्याचं पूर्ण असं कचरा तो निघून जातो आणि पोहे एकदम मस्त होतात आणि सुटसुटीत होतात। तर आता हे पण पोहे जे आहेत ना मी पूर्ण असे चाळून घेणार आहे आणि चाळायला एवढा वेळ नाही लागत, पटापट होऊन जातं। आपण तुम्ही चाळणीने चाळलात ना अशावाल्या तर पूर्ण पटकन निघून जातं आणि मी आता हे पूर्ण चाळून घेणार आहे। तुम्ही पाहू शकता माझे हे पोहे जे आहेत ना हे पूर्ण माझे चाळून झालेले आणि पूर्ण पाहू शकता की किती चुरा निघालेला आहे। तर हे पूर्ण पोहे आहेत ना हे 1.25 किलो एवढे आहेत, म्हणजे पूर्ण भाजून झालेले आहे, चाळून झालेले आहे। दुसऱ्या बाजूला मी कढई तापत ठेवलेली आहे। तर आता आपल्याला आहे ना सर्व भाजून घ्यायचं आहे, म्हणजे फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये। तर मी आधी आहे ना हे जे खोबरं आहे ना त्याचे मी काप छान असे पातळ करून घेतलेले आहेत। आणि पोहे बनवताना कधीही तुम्ही पहिले 2 दिवस आहे ना चांगलं उन्हामध्ये पोहे तुम्ही ना दाखवलात ना, ऊन छान त्या पोह्यांना, तर अजून क्रिस्पी होतो हा चिवडा आणि हा झटपट बनणार आहे। बरेच दिवस टिकतो, मॅक्सिमम 20 ते 25 दिवस तर आरामशी टिकतो आणि बिलकुल पण नरम पडत नाही आणि झटकन बनणारा आहे पोहेंचा चिवडा। तर आता मी सर्व खोबरं, काजू, बदाम, शेंगदाणे, डालिया हे सर्व मी आता तेलामध्ये ना मस्त असं फ्राय करून घेणार आहे। तर आपण जेव्हाही हे सर्व जिन्नस आपण फ्राय करणार आहे ना तर तेव्हा आहे ना आपण आहे ना मंद आचेवरच फ्राय करून घ्यायचं, नाही तर जळायची शक्यता असते। आणि हे जेव्हा माझे फ्राय करून होतं ना तसं मी पोह्यांवरच काढते, म्हणजे जे त्याच्यामध्ये जे तेल असेल ना ते पोहे स्ट्रक करून घेईल। आणि हे बघा मी थोडे करून तळते आहेत आणि मंद आचेवर तळले ना की एकदम मस्त असं रंगसुद्धा येतो, गोल्डन ब्राऊन कलरचा रंग येतो। आणि असेच मी आता काजूसुद्धा तसेच भाजून घेणार आहे, मंद आचेवर फ्राय करून घेऊया आपण हे काजूसुद्धा। आणि काजू पण ॲड केले ना की एक चांगली टेस्ट येते। आता मी जो हा चिवडा बनवते ना तर ह्याच्यामध्ये तुम्हाला चवीनुसार तुम्ही बडीशोपसुद्धा ॲड करू शकता, पण आम्हाला बडीशोप आवडत नाही म्हणून मी याच्यामध्ये बडीशोप ॲड केलेली नाही आहे। आणि दुसरे अजून तुम्हाला ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असतील ना, मनुका वगैरे, तर ते पण तुम्ही ॲड करू शकता, पण मी ॲड केलेले नाही आहेत। मी काजू, बदाम, शेंगदाणे, डालिया असे पदार्थ मी ॲड केलेले आहेत। तुमच्या चवीनुसार तुम्हाला आवडत असेल त्या हिशोबाने तुम्ही ॲड करू शकता। आता मी बदामसुद्धा फ्राय करून घेणार आहे। तर बदाम फ्राय करताना ना एक काळजी घ्यायची, बदाम आपण जेव्हा तळायला घेतो ना तेव्हा छानपैकी चांगलं हलून आपल्याला तळून घ्यायचं आहे, कारण की बदाम आहे ना कधीही तेलात गेलं ना की कधी फुटतो एखादा बदाम, कारण की शेंगदाणे पण तसेच होतात। शेंगदाणे पण तुम्ही तळत असताना पण तशीच काळजी घ्यायची की कारण की शेंगदाणे पण केव्हा फुटतात। तर बदाम पण हे बघा असे मी वर खाली करून आहे ना सर्व असे बदाम फ्राय करून घेतलेले आहेत आणि परत पोह्यांवरच काढते, कारण की त्याच्यामध्ये जे तेल असणार आहे ना ते छान ते
श्रक करेल पोहे, आणि पोहे जसं तुम्हाला माहिती आहे तेल हे पटकन शोषून घेणारे आहेत, तर मी त्याच्यावरच काढते म्हणजे जास्त ऑइली होणार नाही. आणि हे बघा अशा प्रकारे मी गोल्डन ब्राऊन केलेले आहेत. आणि आता मी शेंगदाणेसुद्धा फ्राय करून घेणार आहे. ते बघा मस्त असं फ्राय करून तळून आपण घेतले ना की मस्त. आणि शेंगदाणे तळताना एक काळजी घ्यायची की शेंगदाणेसुद्धा फुटतो. आणि दुसरं म्हणजे आपल्याला अशा पद्धतीने फ्राय करायचं आहे की शेंगदाणा आहे ना खाल्ला म्हणजे तोंडात टाकला ना की मस्त असं क्रिस्पी यायला पाहिजे, क्रंची यायला पाहिजे. केव्हा आपण शेंगदाणा अर्धवट तळतो, व्यवस्थित तळला नाही ना मग तो चिवट लागणार, शेंगदाणा बरोबर लागणार नाही आणि त्याच्याने पूर्ण आपल्या चिवड्याची टेस्ट बिघडून जाईल. तर शेंगदाणा तळताना पण चांगला असं गोल्डन ब्राऊन करून घ्या, एकदम डार्क ब्राऊन करू नका, नाही तर पूर्ण तुमचं चिवडा आहे ना कडू होऊन जाणार, बरोबर होणार नाही. आणि हे बघा असे डालिया पण मी फ्राय करून घेते, तुम्ही पाहू शकता. हे बघा मंद आचेवर फ्राय केलं ना की व्यवस्थित ते फ्राय होतात आणि त्यांना जरा प्रोसेस व्हायला पण वेळ लागतो. तर मंद आचेवर मी असंच सर्व फ्राय करून घेतलेलं, मी बिलकुल पण गॅस फास्ट केलेला नाही आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा असं तुम्ही फ्राय करून घेतलात ना की मस्त असं डालियासुद्धा मस्त फ्राय करून मी घेतलेले आहेत. आणि पूर्ण आता मी हे सर्व काढून घेणार आहे. तर कढीपत्ता पण आहे ना मी ह्याच्यातच फ्राय करून घेतलेला आहे. कढीपत्ता फ्राय करायचं ह्याच्यामध्ये कारण असं की जेव्हा आपण तडका देतो त्याच्यामध्ये कढीपत्ता एवढा क्रंची होत नाही, पण ह्या कडलेल्या तेलामध्ये जेव्हा तुम्ही कढीपत्ता तळता ना तेव्हा एक वेगळा फ्लेवर येतो. आणि ना मेन म्हणजे ना कढीपत्ता अजून क्रंची होतो. किंवा आपण जेव्हा चिवडा टेस्ट करू किंवा आपण जेव्हा खाणार ना तेव्हा अधिक टेस्टी होतो तो चिवडा. तुम्ही पाहू शकता क्रंची झालेला आहे कढीपत्ता. आता हा कढीपत्तासुद्धा मी काढून घेणार आहे त्याच मी चिवड्यांवर. हे बघा मस्त असं. आता हे तेल मी काढून घेतलेलं आहे, तर दुसरं तेल मी ॲड केलेलं आहे तडक्यासाठी. आता ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे हे जिरं. ते जिरं जसं आपलं तडतडलेलं की त्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे मिरची. तर छानपैकी ही तडतडलं ना की मिरची ॲड करणार. तर मिरची आम्ही जास्त 8 ते 9 घेतलेल्या, ह्या लवंग्या मिरच्या मी घेतलेल्या. तुम्हाला जास्त तिखट नको हवं असेल तर तुम्ही साध्यासुद्धा मिरच्या यूज करू शकता, ज्या पोपटी कलरच्या असतात त्या मिरच्या. आणि तुम्हाला कढीपत्ता जास्त क्रंची नको हवं असेल तर ह्याच्यातसुद्धा तुम्ही कढीपत्ता ॲड करू शकता, पण मी आधीच तळून घेतलेला आहे. आणि आता मी हिंगसुद्धा ॲड केलेलं आहे. छान असं आपण मस्त असं फ्राय करून घेणार आहे. आता तुम्हाला जेवढे अंदाजे तुम्ही हळद त्याच्यामध्ये ॲड करा. हे बघा मी जेवढी पाहिजे होती तेवढीच घेतलेली आहे. आपल्याला अंदाज म्हणजे माझा 1.25 किलो होता चिवडा, त्या हिशोबाने मी सर्व ॲड केलेलं आहे हळद वगैरे. तर जास्त हळद ॲड करू नका किंवा चिवडा मग कडू होणार, बरोबर होणार नाही. अंदाजे तुम्ही हळद ॲड करा. आणि ते आता मी जो तडका मी तयार केलेला आहे ना तो ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे. आणि चिवडा हा मस्तपैकी आपण वरखाली करून आपण मस्त असं मिक्स करून घेणार आहे. आणि मग आपला चिवडा मस्त असं तयार होणार. तर आता मी चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठसुद्धा ॲड करणार आहे. हे बघा. आणि आता हे मिक्स छानपैकी चारी बाजूने आपण मिक्स करून घेणार आहे, छान असं वरखाली करून, म्हणजे कसं तुटणार नाही. कारण की आपण मस्त 2 वेळा मी छानपैकी चाळून घेतलेलं होतं ना, म्हणून मस्त असं सुटसुटीत झालेलं आहे. पूर्ण पोहेंचा चिवडा थंड झाल्याच्या नंतर मी लास्ट मोमेंटला ही पिठी साखर थोडीशी चव मेंटेन करण्यासाठी मी टाकलेली आहे त्याच्यामध्ये. तर तुम्ही पाहिजे तर तुम्ही टाकू शकता किंवा तुम्हाला एकदमच तिखट पाहिजे असेल तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल. ते बघा. आणि हा पाहू शकता आपला पोह्यांचा चिवडा झटपट रेडी झालेला आहे. तर खूप टिकणारा आहे, मस्त तुमचा 1 महिना आरामशीर टिकेल. आय होप तुम्हाला हा चिवड्याची रेसिपी नक्कीच आवडली असेल. आणि आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असे छान छान व्हिडिओ मी घेऊन